नमस्कार हांव अनुपमा भट षड्रसा कुकिंग चॅनल पुरा जनाक स्वागत. आज एक डिफरेंट भारी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन आयले हांव. मस्त जनान रिक्वेस्ट केला हे एक व्हिडिओ खातीर भारी डिमांडेड व्हिडिओ म्हणून सांगू येतं. आमकां बायल मनशांक म्हळ्यार एक चिल्ले चेरडू जावन तीन होड जावन ती वर्डिकनी जेतरी आमगेल्या जिवनांत एक भारी इम्पॉर्टंट कसं म्हळ्यार मातृत्व म्हळ्यार आम्म जेवचे तीन बाळान जावन आम्म जेवची आशिल्लें आमगेल्या जिवनांत भारी इम्पॉर्टंट एक स्टेज त्या नत्तील आमगेलें जीवन परिपूर्ण जायना. त्यामुळे तितलेक इम्पॉर्टंट विषय मात न्ही आमगेले सगळे लायफाचे कंप्लीट एक पिक्चर चेंज जाता. आमगे चेडू जाल्या नंतर आमगे लायफस्टायल आसा पुरो प्रत्येक चेंज जाता. तशें आंगांतूय तशीच आंगांतूय मस्त नमने चेंजेस जाता. तुमकां पुरो जनाक गोत्तच तो विशय. त्यामुळे बाळान जेतरी बाळान तीक मस्त पुरो कॅर घेवचे आमगेले मालगड्यान दुखून आत्तेक नवे कॅर घेवचे न्हय आमगेले तले तलांतर दुखून आमगेले मालगडे कोरोना येयले एक विशय तो बाळांतीर म्हळ्यार जस्ट एक बाळान जेवचे मात्र विशय न्हय. बाळान आतां हॉस्पिटल आसा पुरो फुडल्या कालार गरले आसा पुरो ते बाळान ती जेतरी मागीर एक आमचे गेल्यात आमी सादारण 2 म्हयनो म्हण म्हणटाची एक 2 म्हयनो त्या बाळांतीर मस्त कॅर घेवका जाता. बाळांतीर कॅर कसले घेवचे म्हळ्यार ताजे निमित्त चेरडाकय मस्त एडवांटेजेस आसा. बाळांतीर कॅर घेतल्यार चेरडाल कॅर घेतल्या वरी हो बाळांतीर हो म्हळ्यार बाळान जेतरी पोस्टपार्टम म्हळ्यार कॅर कळ्ळें त्या टायमार कॅर कशी घेवचे आत्ताच आमगेले हें आसा म्हळ्यार आतां फुडले पुराय नमुन्याचे आमकां आतां कंटिन्यू करूं जायना. आत्ताचे परिस्थितीक कशी कोर येता म्हूण पुराय आमी हांव ह्या विशयां भितरी चिके एक्सपर्ट जावन आशिल्ले आमगेले गांवचे वसंत अक्का म्हणलेले एक व्यक्तीक आपोवन हाडला. आतां वसंत अक्काला उलया आमी हाजे बगे माहिती घेवया. सुरवें आमी वसंत अक्काक स्वागत करूया. पण ही आमगेली वसंत अक्का. नमस्कार. आतां मी वसंत अक्का आतां सांगील म्हाका बाळांतिरा बगे माहिती दिवं का म्हूण सांगून आमी भायर राबून उलोवचे नाका घरा भितर आरामेर सोफार बसून उलय जायत ना. हे व्हिडिओंत भितर आमी आमगेल्या मालगड्यान चोलन येयले रिवाज आनी तांगेले एक्सपिरियन्साचे बगे पुरो आमी शेअर केला. तशीच प्रत्येकाले एक्सपिरियन्स डिफरंट आसता आनी तुमी राबून येयले खंयचे प्रांत्य आसा पळय थंयचे रीत रिवाज विंगड आसता. ते देखून हेची सम म्हूण आमी सांगचे न्हय. तुमी ह्या व्हिडिओ पळयाची तुमगेल्या गांवां भितर कशें चलचें तुमी कशें करताची म्हूण सांगून तुमगेले अभिप्राय कमेंट सेक्शनां भितर घालायची. तशीच हांतू भितर सांगील कांय फायनल न्हय. तुमी ते फॉलो करता जाल्यार तुमगे डॉक्टराला निमून मुखार सोका. तशें आमी नॉर्मल डिलिव्हरी जाल्लेल्यांगेले विशय म्हूण सांगील आसा. हेंची सिझेरियन जाल्लेल्यांकय तांगेले पोट्टा घाय सुकतरी सेम रितीरी फॉलो करूं. आता मी बाळांतिरा बगे पोस्टपार्टम कॅर म्हणटाच इंग्लिशान म्हळ्यार बाळांतील कॅर कशी घेवचे म्हण आत्ता कालाक घरकड बाळांतीर ना. आता मिगेल पंतांनी पुरा मिगेला म्हण मिगेल भावाला आशा पुरो मिगेल बहिणी त्या कालार 50-60 वर्ष पुढे पुरा घरकडे बाळांतीर आशिल्लो. तेन्ना एक नमुनो विंगड तो एक कालो विंगड. आता पुरा जनान हॉस्पिटलान तू बाळान जेवचे स्पेशली आमची गेल्यानंतर घरकड बाळान जेल म्हळ्यार तसले एक विषय होत ना म्हण येता. एनिवे आता एक नॉर्मल डिलिव्हरी जालें एक चिल्लेक नॉर्मल डिलिव्हरी जालें हॉस्पिटलान चट्टे नॉर्मल डिलिव्हरी जाल्यार नेक्स्ट डे पेटयताची ना जाल्यार 3 दिवसांतूय घरकडे डिस्चार्ज करता. एक बाळांतीक नॉर्मल सिझेरियन खबर नाही नॉर्मल बाळांतीक जालेले एक चिल्लेक घर आवसूक घरकडे आवसूनी चरडा घेवन तरी फर्स्ट कसं फर्स्ट तिक्क कसं म्हण मला नाण आईल कुठल्या घरा भितर आईल कुठल्या नाण म्हणून कशें पाय्या एक टायर पुसचे आणि नॉर्मल नॉर्मल उद्दाक मस्त खतखतीची मारन नाही मात्यांना नाही येत जलारी मारनो नाही हशीची आम्ही कशी नाताची तशी नित्यानाला आम्ही क्लीन दवरची आणि पाय्या देवक जाल्यार उद्दा मारत तशी. मागीर चेरडाक दूध आणि साळी मिक्स करून घेऊन चेरडाक पुसून एक नंबर मसाज हात पायांनी सकट एक्सरसाइज करून घेऊन त्याची मस्त होऊन नाही कदशील उद्दाक चेरडा नाणोचे इतके दिवस काय तशी नाणोचे त्याला लावच्या ना चेरडाक इतके दिवस
आता इकर दिवस ताई नानाच खबर सांगलाय वय आता फूड कसं दिव्यात आमगेले क्रम आमगेले आमचे गेले क्रम आता आम्ही वय हे डिस्कशन आम्ही तरी या आम्ही उलोचन भितर आम्ही डिस्कस करचे विषय फुडले विषय वय आमचे गेला वय आमची गेल क्रम ह्यात अशीची कर का म्हणून आम्ही कसले सांगनाची तुमगे इष्ट आम्ही एक तीन तीन पोळो नाही येईल त्यांनी कोर नाही येईल रीती रिवाज आमक सांगता असताची तिथल्याची आता फूड कसं फुड दिलं आता हॉस्पिटल पण तिन्ही दिसा रेवची गडकडे आई तेन्ना तिका काळ वेंटीचे उपकर करून घेऊन पॅज हा. पॅज आणि तूप पेज्जेक तूप उकड्या पॅज. उकड्या पॅज सुराय पॅज उकड्या पॅज सुरय ज्याला सुरय चक्क मवाळ पॅज मेवाळ पॅज जाऊ का आणि तूप मागीर कंची दिता तिका पेज्जे लिंबियाचे जेव मागीर हाजे इडाचे न्ही आनीक कस गेस नव्हते त्यांना कसं कंचे एक कंची कंची दिवचे आणि ताक जेवट हाजी उपकरी काळी वेंटी उपकरी ताक त्या तुप्पानाची लसूण फण्ण घालून येनो गड्डा कुडके तर मिरसांग घालू ना सुक्की मिरसांगे फण्ण तीक सण मस्त घालू ना तिथले घालून घेनो चिंचम ज्याला चिंचम ना हे घाला जाता कसं ಒಟ್ಟಂಬೆ ಸಾಲ್ नाही बिंबुल बाहेर चांग कसं नाही घालून घेनो एक उपकर करून घेनो त्यात हा पेज्जेक वाटचे मागेरी वय सकाळीची उठाईल कुडले तिका गोड्डा कापी आणि मस्त या घालू ना पीठ घालू ना गोड्डा कापी ಸ್ವಲ್ಪ दवीशी करून घेऊन द्यायचं काळी गोड दूध घालून कापी देऊ गोड्डा कापी उणे पिट्टी घालून घेनो गोड्डा कापी त्यामुळे भूक चढवच्या आयर्न मिळत असतले आणि कसं नाही आज उडदा खाण्यानी ना खाली तांदळाचे ना गोवाचे पाच कसं नाही पानपाळ करून घेऊन दिवेच सोय नसते परत पुढले क्रम सांगत मग गिरी त्याच्यानंतर आता तिन्ही दिवस सुट्या दिल्या 3-4 दिवस दिवेत किती वेंटी उपकारी तिन्ही दिवस दिला रे मागीर दिवचे 7 दिवस दिवचे मला त्या वेंटी उपकारी का मिगेल आमक पुरा दिला मिगेल अम्माना मिगेल मायन आमक पुरा दिला आणि कसं म्हणशील म्हणाली त्या बाळान जेतरी पळायची 3-4 नॉर्मल बाळान तिला खबर सांग एक 3-4 दिवस आमक थोडी पोट्टा दुखी ती पोट्टा दुखी वेंटी उपकर केलेल निमित्त ती पोट्टा दुखी उणी जत्ता पोट्टा दुखी रक्ता म्हणून म्हणता आशिल्ली तानी हे सायंटिफिकली प्रूव्ड म्हणून सांगू जाय ना सायन्सानी हे ಒಟ್ಟು करू जाय ना हे फुडले रिवाज आणि सायन्स आम्ही ಒಟ್ಟು कोण आमका सांगू जाय ना मे बी हाजी मागची सायंटिफिक रिझन अशा पोरं मालगडान कोर नाही येईल विषय मी सांगता आता चरडा कावसूल दूध मात्र आणि कापिनंतर आपल्या दिसा 2 पर्यंत दूध देऊ का समोरची हॉड ग्लास नंतर 1 ग्लास सकाळी मागीर 1 ग्लास विद्योच पडला रात्री त्या दुधाक आळवी म्हणून सांगून एक मेळटा ते आळवी उळदिसू तिंबत घालका उळदिसू तिंबत घालून हेर्दुसू ते आळवीक गोड्डा कोडको घालून खतखत काणगेनु ते हुन केलेलं दुधां भितरी हें घालून घेनु ताक तूप घालून घेनु तकणीची 1 ग्लास दूध रात्री दूध ना रात्री खाली दूध हे बाळांतीक दूध आणि हड्डा बोलेवचे आता मस्त मोस्ट ऑफ दी आताच्या यंग जनरेशनान कसं सांगचे म्हणारे बाळांचे दूध ना चरडा पिवच्या दूध पावना म्हणालेच एक आता आम्ही आमच्या सुद्धा ऐकलेल्या प्रकारे पुरा जनाला एक कंप्लेंट ते असता दूध पावना म्हणून सांग तक हे पुरा दिल्या रे दूध त्या प्रॉब्लेमची के सॉल्व्ह जाता जनान कोर आता 11 दिवस मागीर दुखून स्टार्ट न 11 दिवस कसं करची म्हणारे 11 दिवस वाऱ्या पूजस ते 5 दिवस गी एकेकांक 7 दिवस पडता एकेकांक 9 दिवस पडता वाऱ्या देंट पडता ते वाऱ्या देंट पुरका पूर्ण ताके पूजा म्हणस आम्ही बटमामाने शुद्ध करता ते असं क्रम तशी म्हणता ना ते दिवस बाळांती नाणू सुरू 11 दिवस नाणू सुरू
त्याल पुसून उद्दाम मारवस ते दुसकून सुरू చెరడాకే తేలని పోసును इकरा दिवस कोण नाण सुरू చెరडाक त्याल पुसून नाण వచ్చే तशी तशी म्हणताना पण चरडाची की थंडी बाधण्यास तोंडाला आम्ही दूध पुशितात काय पुशितात नाही त्याला या करून काय पुशितात ते दुसू वाऱ्याची ते देंटाक एक आरती करू सांगेला क्रम ते आरती करची टायमारी इकरा दारू ಚೆಲ್ಲಿ ಜಲಾರಿ हळदी चाललो जलारी एक कंड ताजे इक्र दार करचे आणि इक्र पडपान पोडी रेडी करची आणि फूल कुंकुम हळदी रेडी करची आणि ते दारा एक पूज करची ताक एक नैवेद्य दूधपाक म्हण मला रेश करून शीत काढचे ताक दूध घालचे साखर घालचे आणि होर घेऊन एक नैवेद्य ह्या पुरा रिवाज कश म्हणा एक गावांत विंगड चलत वसंत कशी सांग अंग मिगेल मायन कशी करतो मला मिगेल मायन नव्वू बाळांत तरी झालं त्यांनी मक्क त्यांनी केलं कश मक्क कशापुरो मिगेल नणंदा कशापुरो आमक कश म्हणारी वारे पूजेक पॅज बाळांती पॅच करताना ते दुस बाळांतीन पॅच जेवच्या ना मला पूज जाऊ का ना बट मम्मा ने विचारचं ते दुसू ते बाळांती पॅच करलेली ती वाळ सुरई पॅच ते दुसू ती जी सुरई पॅच सुरवेक ते वारे पूजेक वडची निवेद्य आणि होव कल्लो होव आणि त्या निवेद्य ते वडचे ते कायलान खावचे ते कायला दवरचे ते काय दवर त्या एक क्रम ते दुसरं सुरवे पॅच जेवच्या ना वारे पूजे मागीर बाळांतीन पॅच जेवचे क्रम ताजे नंतर तरकारी उपकारी कसली तरकारी गर्दुद्दी मागीर घोसाळे मागीर उत्कळ म्हणता घोसाळे पोड्डाळे मज्जे गर्दुद्दी मागीर कुवाळे मागीर ते बिन्स अलसंड नक्का ते पुराय उत्कळ म्हणटा वॉटर कंटेंट चड अशे उपकारी घोसाळे पोड्डाळे उदकाचे तूप आणि डाळ घेऊन ती पण घालची तर मिरसांग घालू ना सुकी मिरसांग तुप्पा दिसाक 2 वेळा उपकरी सकाळीची पॅच जेवची बाळांती मागीर दिसाक सकाळी दनपारा सांजे 3 वेळा जेवण फूड कसले फूड दिवचे हे पुढले म्हणून मस्त पुढले नी क्रम नाही रिसेंटली ताई मिगेल सुन्ने ताई अशी क्रम केला सकाळी पॅच मागीर काना पॅच जेवचे जायना जाल्यार उकड्या पोळो न्ही प्रमाण जेव तितले कसं म्हणारी कॉन्स्टिपेशन जायना तशी पडत म्हणजे उतकट टाईट जायना तशी पुराय दिवचे असतले फुडले जनान नाही ना वसंत पाय धुवचे म्हणणं त्याच्यात दुखून सुरू ते पाय त्याची 11 दिवस सांजी सुकून सुरू पायाक त्याल पुसून घे उद्दा घालचे पाया मारचे तशीची ताजे नंतर ते दुसूची विरशेनी दिवेत ते दुसू कोणूची कार्यक्रम सुरू विरशे सुरू ते विरशे म्हणारे कसं म्हणा वसंत सांगून देता यावे तशीची विंगविंगड आमगेले विंगविंगड एरियांत विंगविंगड प्रांत्यांत विंगविंगड नमुनेरी फुडले मलगड जन तंगे लोकल कस अवेलेबिलिटी पडायची तकतकीत मस्त चेंजेस सांगत भितरी अशीची तशीची म्हणून कंचारी ना एकला एक घालर आणि एकला एक घालर बट हे एक सिस्टम चोल नाही आमगेल्यान भितर बाळांती विरशी दिवचे म्हणून सांग ते विरशी म्हणा कसं म्हणून सांगायचं विरशी म्हणून म्हणारी तक्क मीठ घालूस वोव जीरे घालूस मग्गोत ना आत ते कसं सांग एक वायू विळंग मक्का मिगेल अम्मान खंगी सुकून सोडून त्या टायमार दिला बल्ला मिरे म्हणतात मिऱ्यावरीची ब्राउनिश कलर डार्क ब्राऊन मिरिया तिथले काळे नाही डार्क ब्राऊन वायविळेंग म्हणतात तक एक सान बाल अशी ते देखून तक बल्ला मिरी म्हणून म्हणतात ते मेळटा आयुर्वेदिक शॉप्स आम्ही तर मेळत ते हे पुरा बज्जूच मस्त पटापटा जातात नाही खाली उन्हारचे आणि एक मिक्सी काढची एक मिक्सीर घालून घेऊन ते पिट्टी करची न्यायची आणि एक डब्या मीटर घालून मीरे आणि जिरे वा आणि वायू ओके चारी इक्वल पोर्शन एक साधारण थोडे दिसाक मस्त नाही महिना नाही 10 दिसाक एक 15 दिसाक त्याची चढ नका ते ताका
चिक्के होणार वय चिके उन्हारचे मिक्सर घालचे आणि पिठी करचे एका करड्या भितर कांडगे दवरचे आणि 2 ग्लास उद्दाक 2 ग्लास उद्दाक ते अर्ध 1.5 ग्लास मेळका आमका व्हडली ग्लास हा तक्क ही पिठी घालची पिठी घालून मागीर ते हाजे साली मेळता ओट्टंबे साली ते आमसाणीक ओट्टंबे साली खतखत करताना घालचे घालून ताका मीठ घालचे 1 रड जेव मीठ घालचे आणि खतखत काणगेन 2 ग्लास असेल 1.5 ग्लास करचे आणि ताका तुप्प आणि लसूण पण मीठ घालचे थोडे पण आता हे वसंतकाल वर्षन सांगलं आमगेल घरकडे आम्ही आजी बघे माहिती मात देत असायची तुमका आमका गोत कशी माहिती आमगेल घरकडे कशी करची म्हणा मिगेल मायन मक्का शापुर हावे मिगेल सुन्नेक मिगेल दुवडेक आमगे ते जल्लेल बाळांते राखपर आम्ही शिकेला कशी म्हणारी आम्ही पुळदिसूची वसंतकानाची मिगेले देराल दुवेल बाळांतीर केलेलो आमगेले याची घरकडे आम्ही किती कशी म्हणा पुळदिसूची विंगविंगड पल्ल्याची कशाय करची पुळदिसू कशाय करून दवरची कशाय म्हणारी विंगविंगड पल्लो म्हणारी दडमोगाऱ्या पल्लो जाय मोगाऱ्या पल्लो तुंब्या पल्लो मागीर मस्त नमने पल्ल्याची आता तुम्ही म्हणतलीची माया या परत सोडून आम्ही खंय वच्चे म्हणून मेळ्ळारी हे पुरे घालून पुळदिस कशा एक 7-8 दडमोगाऱ्यात सांगता एक 7-8 दडमोगाऱ्या पल्लो का आता शिकून सपूर कोच्चोल केल्या रिजत शिकून कोच्चोल करून एक वसंतकान सांगल्यावर 2 ग्लास उदका तर तो पल्लो घालून लायक कोण खतखत दवरचे रात्री हाय ताजे विरशी करचे विरशी म्हणत वसंतकान सांगील वरलेल मेथडच पडायची ते गाण घ्यायचे पल्लो त्यांना आमका एक नमने लाईट येल्लोइश लाईट ब्राउनिश एक कशायशी मेळता 1.5 ग्लास बरी तक ते पडत ताने सांगितलं ते पिट्टेच पडा आम्ही कोण दवरलेली ती पिट्टी घालची आणि ओटंब्याचे ताने सांगल्यावर ओटंबे साल घालची मीठ घालचे आणि लायक कणक एक खतखत आडचे आणि तुप्पा पड द्यायचे तुम्ही लेखतली एक कसं आबा म्हणून तुम्ही एक पण कोण पिऊन पडाया बाळांती नाही शिलांक काही भारी लायक जेते त्या एक ओटंब्याचे कोरंबोळू भारी लायक जेता साधारण आमगेले जिरमिरिया कडेनी पडायची त्या एक नमने टेस्ट येता भारी रुची जाता त्या करच्याक लसूण केलो जन लसूण खायनाची म्हणजे म्हणताच तांक कसं करची म्हणा पियाव पण घालचे पियाव तुप्पान वय पियाव पण घालून द्यायचे ज्याला टेस्ट लसण्याची ज्याला तांक लसूण विरशी केल्ले विरशी केदन पिवचे विरशे नाणो हाडता बाळांतीक बाळांतीक नाणोन हाडली कुडले तिक नित्कार आणून ताजे नंतर वचून ते सुरेख कोर्नवर का विरशे ते कोर्नवर विरशे उपास कत्कत काणगेनु हाडका ते हुनाची ते निवचे ना तिक एक वाटूळ जेवो एक वाटी जेवो दवरचे तिगे लागी ते निवची भितर ताजे हुनसाण वच्ची भितर तिगे पडटा त्या वाट्या घालत असते तीन पित्त असते उपास तशी निदोची तिने ते पिवचे नाही तशी निदोचे ते हू मनी पुरा वच्चो का अंगाचे कितले कॅर घेता पळयलो तुम्ही मलगडा गेले ते एक पल्ल्याचे कशाय ताका ते ताने सांगिल ते वखदाचे एक ते घालून ते एक फण्ण तुप्पा फण्ण कितले कॅर घेता आशिल्ली पळयाची फुडले जन आता विरशाचे सांगले वसंत एक रांद म्हणून कसं की करताना वय रंद करताचे ते लसूण आणि कांदी घालून रंद करचे रंद करताचे रंद कशी करची म्हणाले लसूण ಸ್ವಲ್ಪ चड कळलं आल्ले तक अर्धा पशी उणे आल्ले थोडेचे घालचे लसण्याचे सोल आणि कांदे त्या कसं मला तुप्पान भाजूचे एम एशी आल्ले तुप्पान भाजी ओटून विंगड भाजूचे भाजून भाजूच मला मस्त तांबड्यानी करू ना अशी एक भाजूची जे लसण्याचे ते घाट वच्चे का ते बच्चे आणि माहिती हाजे घाट वच्चे का ते बच्चे ताजे नंतर कसं करचे मला वाटूचे मिक्सिंग वाटूचे ताका गोड घालचे आणि काळ गोड गटवेल गोड घालका आणि ताका एक इतले नारळा रस घालूच एक वळ नारळा रस ते घालून घेऊन ताका तूप घालून घेऊन आळाचे गोड तूप घालून घेऊन ते लेंशी जाता घटची आळा लेंशी जाता ते एका कडे भितर काण दवरचे आणि हे कसं म्हणा सकाळी दूध पितून त्या टायमार हे एक ಸ್ವಲ್ಪ खावचे का जुटू तांत भितर आडवी गिडवी पुरा घालता जुटू हे एक खावचे ते हे खाऊन ते दूध पिवचे
ताजे नंतर रात्री न्हिदोच वेळार खाली दुद्धा ಒಟ್ಟು 1 चमचे हँग घेऊन अपास एक ते हे केद्दा साधारण एक 20 दिवस जावका ताजे नंतर 20 दिवस जावका 3 वार नंतर ये सुरू ये दिवचे रात्री खावचे रोंदो शिकोवचे कळलं आणि एक रोंदो दूध जेवच्या का ना दूध वय आणि वायुशी अंगा भितर गॅस आणि कसं नाही त्या पर आणि चरडाल उतकड लसूण तकाय तशीची एक पट्टा दुखशी पुरा चिरडवा येता रडताची चिरडवा त्या टाइमा पुरा हे पुरा दिल्लारी या चरड हावसून खाल्यारी चरडाक परत करेक्ट बर कसं एक सिस्टम कोर दवरला पडायची आम्ही हे पुरा आलोचन कोर का कशी पडत आम्ही कसले सायन्स शिकणीची कसले पुरत आम्ही सांगचे त्यांनी त्या पुरा गोतना तांका कितलं पुरा चंद पुरा कोर दवरला पडा मलगड्यान अनेक टाईप रंद मिळाली साधारण आम्ही पुराय खावचे फलवस्ताचे पुराय असणार तुळसी काळ तुळसी धव तुळसी मागीर अज्जे सांबराणी पल्लो आणि सांबरपडी पल्लो ताजे नंतर असे आंबे तीरी फणसाची तीरी पुरा एक मुष्टी आणि डाळिंबे ताजी पुरा चिगूर काढचे एक कसं मेळट कितें ओटार एक मुष्टी काढता खावची वस्ताचे काढचे एक मुष्टी काण घेवन त्या कसं करता म्हणून म्हळ्यार भाजून ताजे रस्सू काण घेवन मिक्सिंगान घेवन रस्सू काण घेवन दवरता ताजी शिजयलेले कड शिजोवपा शिजयलेले कड काण घेवन दवरून ताका दवरा घालचे लवंग आणि केट्टे मागीर नीरे जिरे वोवो पुरा घालचे घालून घेवन त्या भाजून पिट्टी करून घेवन हाका घालचे काडलेले हे आसना ते काण घेवन पिळून काडून उडोवचे ताजे नक्क गेलेले ताजे कड्याचे ताजे ओटू येमे घालून घेवन तूप घालून घेवन गोड घालून घेवन हे करून घेवन घट्टी उंड करच्यो जावची तितले उद्दा उणे घालून घेवन वाटू का जावची तितले ताजे घट्टी तशी करून घेवन घट्टी उंड त्या उंड त्या तशीची बायंक पडल्यानंतर ते खावचे सकाळी हे ಸ್ವಲ್ಪ स्ट्रॉंग कळवे तक्का दೊಡ್ಡೊಳೆ पाळ दೊಡ್ಡೊಳೆचे त्याचे ಕೆಲವು पाळ दೊಡ್ಡೊಳೆ मागीर आने मुंगो म्हणटाची नंजुबेरू म्हणटाची मागीर हे हाजे पाळ मुळाचे बेर मेळटा त्या अंगडी मेळटा कसं नाही आयुर्वेदिक विकची अंगडी पुरा मेळटा ते घालचे आजी कड काणगेन घालचे म्हणटा ते स्ट्रॉंग जाता तसं करून ते बाय कापून घेतली मागीर करचे म्हळ्यार ते दूध आणि जेवचे हे आसना तुमका वर्स जेवता जेवता ज्या जेला चेडा दूध मेळटा त्या टायम अजिबात ते तेरोन बघायचे ते नाण आता नाण म्हणलं मात्यार नाण म्हणलं ते दिस नाणोच्या एक दिवस मात्यारी एक दिवस अंगारी मात्यार नाले नावची तेसू विरशी दिवचे अंगा नावची तेस एक कसाय असं दिवचे त्या कसाय कसा म्हणून म्हळ्यार तक्का कोथंबरी आणि मेथी दोन्ही बदलचे उन्नारचे आणि पिट्टी करून घेऊन दवरची त्या कसं करचे म्हळ्यार खतक काढचे 1.5 ग्लास 1 ग्लास करून घेऊन एक नाणून हाडली कूडले गोड घालून तशीची ताका कसं करचे म्हळ्यार एक तूप घालचे एक लोणी घालची त्या गोड घालून उद्दा कतकत येतं ना थोडी पिट्टी घालची कापी पिट्टी घालाय आणि लायक पण कतकत आणि घालचे आणि तूप घालून जेव्हा एक लोणी घालून बळांती दिवची त्या मात्यार ना ऑल्टरनेट डेज नावचे नाव दिस मात्यार नावचे अंगार नालेले दिवस हे दिवचे कशाय दिवचे ज्या जेला दूध जाता आणि चेरडाक कसले पोटा दुखी कसं नाही ना चेरडू चांग आरोग्य जांगे नसता कसं असं पड नाही कसले वखदा चेरडा कसले ताजे निमित्त तोंदरे ना कसं नाही ना आमान कोथंबीर केल्ले मीर केल्ले जीर केल्ले म्हणून चेरडा कसले ते साइड इफेक्ट कसले विचार कितले चंद एक सिस्टम पडायची केकले सांगता गांडी तांबडी जाल्ले चेरडाले अशी तशी म्हणून ते एक एकलांक विरशी जायना जाल्यार हे कसं आयपिल्ल्यार आसता तेंका समजावन येता विरशी जायना ना तिल्यान पिऊ का म्हणना एकाकला विरशी केल्यार उष्ण जाता विरशी पिल्ल्यार म्हणटा म्हणटाची जाल्यार तू कसं आयपिल्ल्यार त्या कसं नाही जाय
कशाय पिऊ चेरडू करेक्ट असतं चेरडा सांजेची गांडी तांबडी होती कसं नाही ना आता मस्त ऐकायला म्हणारे आम काय करून वाळा मेथी आहे पाहिजे करता आशिल्ली मिगेल माय करता आशिल्लीची ते मेथी आहे पाहिजे कशी करची त्या केन्ना जेवचे मेथये पेज म्हळ्यार हांव आतां रंग सांगलो आज लसूण आनी काल्ली घालून ते खावच्या सूर करतना मेथये पेज जेवका ते मेथये पेज हे खाता हे खेळले 2 दिसान मेथये पेज दिवका तशीच वारा एक 2 जेवो 3 पंत मेथये पेज दिवका म्हळ्यार हे खावच्या सूर करतरी डैली नाही 2 दिसून वापस 2 दिसून वापस 2 दिसून पोट तंपू करू तंपू जेवचे आनीक समोच चेरडा दूध मेळचे आमकां रांदू दिना आशिल्ली आमकां मात्यार नासलेले दिवस म्हळ्यार विरशे पिवचे दिवस मेथये पेज त्याची त्यामुळे विरशी तुम्ही हीट जाता म्हणटा ती मेथये पेज जेवल्यार ते तंपू जाता बॅलन्स जाता म्हणून सांगून ते पेज जेवचे बदलाक म्हळ्यार खाली पेज आनी उकर जेवचे बदलाक मेथये पेज आमकां उकडाचे मेथये पेज करचे आशिल्ले उकड तांदूळ आनी मेथी थोडे वेळ तिंबत घालचे तिंबत घालून आता कुकर ना मायनानी रन्निंग करचे आशिल्ले कुकरा भितर लायकोन शिजोवन तरी ताका मस्त निशी दवरना नारला तंते असो का ताका थोडो नारला रस म्हणून राश घालू ना एक 2 चमचे सोय वाटून इतली नारला रस ताका घालचे आनी ताका एक गोड्डा कुडको घालून लायक करून खतखताडचे आनी एक चिमटी तूप घालून आमकां जेवचे दिवचे इतले रुची जाता आशिल्ली म्हळ्यार खंयच्या तितलें परमळ ना आमगेले मडगण अशा पुरो खंयच्या तितलें परमळ तितले परमळ ते मेथये परमळ नारला रसा परमळ न्हय ताका तूप आनी घालतना भारी रुची जाता मेथये पेज मागीर मेथये उंड म्हळ्यार मेथये उन्नारचे ताका एक ಸ್ವಲ್ಪ गोवा पीठ घालचे चुरमुंड केला म्हणजे तेच ताका कसं नाही विंगडियाना तशीच बाजूचे समो तूप घालचे ते हे करचे बाजून जातना तूप घालचे त्यात उंड केला ना समो गोड सक्कर घालू ना कंचा काही बाळां तिला सक्कर घालू का ना गोड ते काळे गोड गटवे गोड चांग ते हाडली वेळ जाल्यार ताजेरीच पुरा करून घेवची तांकां ते केन्ना खावपा म्हण दिसता त्या टायमार खावचे उद्दा पिवचे ताका शीत सकाळी करता सांजे करता ना ते फ्रेंड खावपा म्हण तरी ते खावचे मेथये उंड खावचे पोटाक आरोग्या बारी तशीच अंटू जावन ड्राय फ्रुट्स तशीच तांकां केन्ना इश्ट केन्ना करचे त्यावेळी अशी उंड करचे गोड्डाचे पांको करून दिताचे आमगेले ह्या सायडा करची बारीक आमगेले करावळी सायडा हांव कर न्ही म्हूण सांगता हांव करय न्ही ते हे जाल्यार पुणी केला करय न्ही तशी अशी कितले पुराय आसपळे विरशे रांदो मेथये पेज मेथये उंडो हे बाळांती कॅर कशी घेवका म्हूण सांगून म्हाका फक्त जनान मेसेज घालून नेमगिलेले आसा तांगेले थोडे डाउट्स क्लियर करचे खातीर हांव ह्या वचून ताका फोन हे व्हिडिओ घेतले तशी आमगेली पेज आनी उपकर कंटिन्यू बाळांती मागीर एक सांगता 20 दिवस नंतर एक 20 25 दिवस वचो जाका जाल्यार 1 महिनो वचो ताजे नंतर थोडी थोडी म्हाका रांदय थोडी म्हळ्यार धान्य नाही अशी ಸ್ವಲ್ಪ मागीर थोडे थोडे खावे दनपार जेवणा वेळार रात्री दिना जाल्यार दिवची नाका दनपार जेवणा वेळार एक उपकरी ओटये थोडी रांदय आनी दिवे इत्याक औसू दिनाच म्हळ्यार ते चरडा औसून ती कितें रांदय केले कुडले चरडा प्रॉब्लेम जाता तशें पुरो एक कितले एक चंदन डायट बारी खुशी जाता ऐकूच्याक आता दूध पित्ताची पेज जेवताची उपकर खाताची व्हेजिटेबल्स जाल्यार पुरो जाल्यार आता आमगेल्या डायट सिस्टम प्रकार कशें म्हळ्यार फ्रुट्स जेवका ना फ्रुट्स कस दिवेत फ्रुट्स नेंद्र बाळक्याण शिजोवन दिवेत कापी टायमारी कापीच्या टायमारी शिजोवन आनी कदळ केळें आनी गुदबाण ते भारी चांग दिल्यार तें कदळ केळें दिवचे बदला त्या केळें दिल्यार चांग म्हणून मागीर पपशफळ केन्ना म्हण म्हळ्यार चेरडाक
आता एक 15 दिवस असताना परत चेंज येतात नमुना नमोनो चेरडा त्यात पక్కने उतकडे जायनी चेरडाक 2-3 दिवस चले उतकडे जायनी म्हणून म्हणाली पुष्पळ दिल्ली वगैरे एक बौल त्या बाकी फ्रूट खाऊची बदला का पुष्पळ खाली वेळ गेला उत्कट जातो चेरडा उत्कट जातो ना चेरडा पाथोळ उत्कट झालंय या झालं पक्काने कसं खाऊन गेल्या मग गेला ऍपल जेव्हा एक अंत बौल आणतो केल्यारी समजायचा मागीर एक तक पूरा काय समजायचे चेरडाक सुತ್ತवकत इतके दिवस नंतर सुತ್ತवकत दिवचे चेरडा केन्ना आयतारा बुधवार सुरू करून आयतारा बुधवार शुक्रवार मंगळवार आयतारा बुधवार 2 वेळा सुತ್ತवकत कसा म्हणून म्हणाली एकंड आणि गोडकष्ट एक सुत्तू जोरून द्यायची ते कशी असं चेरडू एक महिन्याला रे एकू सुत्तू 2 महिन्याला दोन्ही सुत्तू त्या दोन्ही करून घेऊन पिल्ल वेळ गेला चेरडाक पूरा चाल जेवण घेण्यात पूरा उत्कट घे प्रति एक समजत कपा बादना सैती जायना कसं नाही जाईना तशी काही घेऊ थंडी कसं नाही आज कसं म्हणतात वेदर निमताना पक्काने झालंय म्हणून गेला रे सांबार बळी पान असतं चिरोसू औसूल दूध नातीला या औसूल दूधान जोरून द्यायचे तसं टाइमारी सांबार बळी पान काण घेऊन तज्जी रसू हून करून घेऊन तज्जी रसारी जोरून दिली पाहिजे डॉक्टरला उच्च आवश्यकत ना आवश्यकत मने मद्दू ಯಾವ ಕದಲಾರಿ ತೇಚಿ ಪನ್ನ ಚಿಕ್ಕೊಂಡು ಗೇಜೆ ಪಕ್ಕ ಮತ್ತೇನಿ ಜೇಡಸ್ಲಾರಿ ಜೇಡು ಕಂಡಾಪಟ್ಟೆ ರಡ್ತಾ ಮತ್ತೆ ಜೇಡು ಜಾವನ್ ಮಾಡಾರಿ त्या पुरा सेकून सोडला झाला ऊन करते पान ऊन करते खायला अंगाने पुरेच करून घेऊन दवरचे हृदयक फाटी बेंडाक पुरा दवरचे आणि तक समा गुट्ला आणून करायचे ಅಂತ ಬೇಕಾದ್ರೆ ಏನ್ ಜೊತೆ ಡಾಕ್ಟರ್ ಅವು ಚೂಕ ನಾ आता वसंत काना तिघेला अनुभव आमगेला शेअर केलेलो अशी करू का आता तुम्ही म्हणच्या पर यो चरडा तापेल कुठे डॉक्टरला वच्चू का तुमक जाव कदेला वच्चू का ह्यांची कोर का डॉक्टरला वच्चा म्हणून म्हणलं नाही ये सांगतांगेला अनुभव तीन अनुभव आमगेला की शेअर केला मागीर आणि कसले डायट कसं म्हणून म्हणाली तळल्याने कसं पोडी त्या प्रश्न टिक्स आणि नोंदचे तसल पुराय एक 2 महिने सोडल्यार भारी चांग चरडा काय चांग बाळांती चांग बाळांती कसले जाल्ले कुठले चरडा कसं जाता तसं पण तेची त्या एक मस्त गुणी करका जाऊची तितलं गुणी करका कळलं मागीर 2 महिने नंतर मागीर खायचं ओगुर सुर करका तशी करेक्ट असं तुम्ही सांगेल तुमगेल अनुभवाचे एक विषय करेक्ट होई आता वसंत का आमक पुरा एक धट्टी म्हणून बांधित आशिली एक बेल्ट शी नमुन्याचे घरकडे केलेले किरगी बंधूची पण ऐकला आमक धट्टी मिगेल मायन केलेले ती धट्टेश करून आमक पट्टा बांधित आशिली ते कसला बंधूचे दट्टी केले ते दट्टी म्हणून म्हणारी आता चिरडू पट्टा भितर सुनू पॉड सुनू जेडशी सगळं असत ते बाळांजेल कुठला एक नमुने हगूस येत ना लांबला मिनकी जत्ता एक नमुने चमकू जीवा बल त्यात कधी ती दट्टी बांधची दट्टी घट्टा एक बांधूची आणि त्यांच्या भितर पॉट अय्यान बल डिलिव्हरी जाले कुठलं ते जवळ 8-9 9:30 महिने काय आमगेल पॉट इतलं हॉट एक दिवस सडन ते खाली जाले कुठलं आमका मस्त लाईट फिलिंग म्हणून ते चमकूच्याक बल असं ते धट्टे बांधले कुठला अंगा गट छान मिळता गट्टी बांधची पोट या ना म्हणून अर्थ आणि दट्टी म्हणाली अंगाराची 4-5 फोल्ड दवरनु ते स्टिच मारनु आम्ही तर त्या मागशी बेल्ट बांधिता पळायची पट्टी दुखेशी साधारण तशी येते गट्टी ते लाडी गाण टाईट करत वचे नाव नाही तर बंधूचे एक पंत हू म्हणे काढची म्हणत पुढे आचिले आता ना आत कोणी हू काढची म्हणा जला री ना एक पंत रेस्ट घेऊन उठान जेते री ताजी नंतर दट्टी बांधूचे दट्टी तर किरगीचे केल्या जगतात सगळी किरगी त्या कसं करची म्हणून मला रे तक स्टिच करचे अशी मोरची न्हू इतली रुंद देव कधी किरगीचे इतली रुंद देत नव्हे अक्क हंगच कुणाचा दिग स्टिच घालचे आणि तक्का दोन्ही हंग दोन्ही लाडी त्यातच 2 लाडी त्या घालचे आणि
बळा पोटा सुतवच सुतगते लाख जाता वयच एक लेख येतದೆ चंद्र ಚಂದ್ರಪ್ಪ ಅನಿಕ ಕರೆಕ್ಟ್ ಜಾವನ್ ಏನು ತೊಗ್ಗು ವೈರಿ ಪರ್ವತ ಕೆಲವು ಜನ ಅಶಿ ಕಿರ್ಗಿ ಸುತ್ತಿತ್ತದೆ ಯಾಕಡೆ ಮುದ್ದು ಜಾವನ್ ಏನ್ರಪ್ಪ वय वय ಹ್ಯಾಂಗ ತಶಿನಿ Belt ಧೋನಿ चंद्र जाम. ಧೋನಿ ಬೆಲ್ಟ್ ಹಂಗ ಎಕಡ್ತಾನ ಧೋನ್ ಬೆಲ್ಟ್ ತಕಡ್ತಾನ ಸೋಯ್ಜಲ ಕರೆಕ್ಟ್ ರಪ್ಪ वय वय करेक्ट तुका शेप पै मेळटा अंगा एक आता शेप आणि पुरा गाव अंग शेप दिसता पडायची तशी बारी चंद्र आपलं ಚಂದ್ರಪ್ಪ ವೈ ये त्या बाळा म्हणारी बायका पोडची ताई हा, दट्टी जाऊ का, वय, वय. घालच्या नाण हा, पूरा दत्ता. तो प्याज जेवचे वय. कशायू विरशे वय. रामदो हे परत के दोळटाय 2 महिने म्हणजे बाळा वय दोन महिने वय बाण कपडताय त्या एक रोम दो केन्नाय खावत मागिरी वय वय correct. त्या पल्ल्याच पळय पाल्याचे, वय. त्या साधारण 3-4 महिने त्या कांड कोरत जास्त जास्त कोरून घेऊन दवरचे एक महिन्याचे वय. एक कोण घेऊन दवरला री 4-5 महिने त्या काढ जाव का जल दूध लास्ट काय वर्ष जत्तरी जलरी त्या डामेचं दूध आता हे 2 महिने बाळा बायका पडची म्हणून सांगे नंतर भितर क्रमूत देवस्थानावरचे वय चरडा भंगार घालचे ते वय. पुरा जल्ले वय. बायका पण जल्ले तिथलं म्हणतात बाळा ते रामगेल एंड एंड झाले वय मागीर तिसरं महिना रे म्हणताचे वय. तिसरं महिना नाण घालचे वय. म्हणताचे त्यांनी हे पुरं बंद झालं मागीर वय. कसं नाही मागीर मागीर तेच रोंदो रंदानी त्या- अरिष्ट की कसं की पिता त्या दशमूल दशमूलाक त्या या घालतात त्या अशोकारिष्ट मिक्स करतात हा. दशमूल मात्र पिच्यान जे म्हणतात म्हाका ಗೊತ್ತಾ जलारी म्हाका मिगेल क्रम मिगेल अम्मा सांगेल तसा म्हळ्यार दशमूल अशी एक पिच्यान जे त्याच्यान घेऊन अशोकारिष्ट ताका मिक्स 2 चमचे दशमूल 2 चमचे अशोकारिष्ट घाल मिक्स करून घेऊन पीच ते सकाळी 2 चमचे रात्री 2 चमचे तिन्ही महिन्यात 2 महिन्या बाळा तेराचे एक कंप्लीट त्या प्रोसिजर जगत रे मागीर तिन्ही महिना भितर त्यात नाही वारा एक की 2 दिवस नाण असं. असतं बुधवार आयतार मत्यारनाचे मात्र बाकी दिवस तिण्याचे नॉर्मल नाही तिने नाव हा. नाही या दिवस नाणो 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 वय उद्दा मारनो नाणोच्या मक्तेरी ओके त्यात नाही त्याला लावचे त्याला लावचं असं त्याला लावून त्याच्या नंतर हून उद्दाक मारनो नाणोचे हो. मत्तेर मात्र हा. बुधवार आयतार आयतार. 2 दिवस वय. त्यात नाही अरिष्ट महत्वाचे मागीर त्यातनं थोडे शेतावर इला आणि विचार सुरू करतात त्यातनं करतात वय म्हणून दूध दूध कंटिन्यू जाऊची खातीर ताजे खातीर ते आळी वेस नव्हे वय. ते 3 महिने काय मुखार हा, हा, हा. सकाळचे दूध ते 3 महिने काय मुखार दूध आणि पुरा करेक्ट काय तर 3 महिन्यात पूरक कैद मार कसं नाही आता इतलं वेळ आमका वसंतकान तिगेल अनुभव आरे आम्ही कस कसा पुरा केला बळांतीक त्या पुरा तांक केलेल्या तांगेला अम्मान केलेल्या नव्हे तुम्ही मस्त जन भाऊ बहिणी नव्हे बाई तेच अम्मा निमताना मक्क कळल्यार पुरा हे नाही म्हणजे मग कसं नाही होत ना हा माहिती दिसा ते काम करता निघाला अम्मा सांगून दिलं हे तशीच नव्हे नाही या बाळांतीचे म्हणारी पोस्टमार्टम केअर घेवचेच पडते तले तलांतर दुखून आम्ही अम्मान शिकलेले बापा मान शिकले मामा मान शिकलेले म्हणून मायन शिकलेले म्हणून अशी आमगेले फॅमिली भितर एक क्रम असता ते तशी कंटिन्यू जात येईल इतले वर्ष आणि ते मुखार कंटिन्यू जाव का या पुराय तुमच्या सर्जना आमक पुरा हे तिळसू का तशी आमगेले व्ह्युअर सांगा तुमका मस्त विषय कळला वसंतकान मस्त विषय सांगलो इतले पुरा विषय आमका हांगा चंदकोन सांगेल आमगेल वसंतकाक मिगेल तर्फेने तुमगेल तर्फेने धन्यवाद वसंत आवय नमस्कार दिसान म्हाका तू हांगा आपण हांगा नित्य सकट जाना काय खुशी झाले पुरा जना तुमका खुशी झाला की ना इतले लायक इन्फॉर्मेशन एक कसं की एक मी बक्क गोत्तशी हांव सांगलें असं विंगविंगड म्हळ्यार आमगे लायफा कनेक्टेड जावन आशिल्ले पुरा विषय आता मी पुरा पळयले आयकले पुरा असं विंगविंगड सन्न विषयावयर व्हिडिओज करून आम्ही आमगे चॅनलार घालता असता की पूरा जण आमगे शेड्रसा कुकिंग चॅनल पूरा जण लाईक सबस्क्राईब करायचे आणि पूरा जण ते लाईक शेअर कमेंट करायचे सगळ्यांना धन्यवाद.